हाय मैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे। तर रात्री शिल्लक उरलेला भात आणि पोळी यांचा मिक्स करून टेस्टी सकाळी नाश्ता कसा बनवायचा आज आपण पाहूया। तर इथे मी पोळी घेतलेली आहे रातची। हा रातचा शिल्लक उरलेला भात, एक कांदा घेतलेला आहे, टमाटर, लसूण, कोथिंबीर, 4-5 मिरच्या आणि कढीपत्ता। इथे मी एक कढई ठेवलेली आहे गॅसवर। तिथे तेल टाकत आहे 2 चम्मच। तेलला थोडं गरम होऊ द्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये मोहरी टाकायची आहे। मोहरीला छान तडतडू द्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये जिरा टाकायचा आहे। जिऱ्याला पण लालसर होऊ द्यायचं। त्यानंतर त्यामध्ये लसूण टाकायचा आहे। लसूणला पण छान लालसर असं होऊ द्यायचं आहे। चमचीनं परतून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये कांदे टाकायचे आहे। कांद्याला पण छान लालसर असं होऊ द्यायचं। चम्मचनी परतून घेत राहायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये मिरची टाकत आहे। त्यानंतर टमाटर, हे सर्व तेलामध्ये छान शिजू द्यायचं आहे। त्यानंतर कढीपत्ता टाकत आहे। त्यानंतर अर्धा चम्मचपेक्षा पण कमी तिखट टाकलेला आहे। अर्धा चम्मच मीठ टाकलेला आहे आणि थोडंसं हळद। हे तेलामध्ये छान शिजून घ्यायचं आहे। त्यानंतर चुरा केलेली पोळी टाकत आहे आणि भात टाकत आहे। हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे। त्यानंतर त्यामध्ये कोथिंबीर टाकत आहे। ते पण मिक्स करून घ्यायचं आहे। तर असा आपला हा फोडणीचा भात तयार झालेला आहे। तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा। व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा।